जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे पांडुरंग क्रिएशन. तर तुम्ही थंबनेलवरून कळालंच असेल की तुम्हाला आज आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी या व्हिडिओमध्ये जे काय ॲप्स वापरले आहेत, बॅकग्राऊंड वापरले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करा. काय प्रॉब्लेम झाला तर आपल्या टेलिग्राम चॅनल आहेच, त्याला जॉईन करा. तिथे मी मटेरियल अपलोड करतो. ॲप्सची लिंक देखील तुम्हाला तिथे मिळून जाईल. पर्सनल चॅटिंग करता इंस्टाग्राम आय-डीला फॉलो करा. तिथे मी सगळ्यांची रिप्लाय नक्की देईन. तर चला, आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. पहिल्यांदा PicsArt ॲप ओपन करून घ्या. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला जर इथे अकाउंट काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. मी तर स्किप करतो. स्किप केल्यानंतर तुम्ही यामधल्या गोलवर टच करून तुम्हाला एक मी बॅकग्राऊंडची लिंक देतो, तिथून तुम्ही ते बॅकग्राऊंड डाउनलोड करून घ्या. तर हे बॅकग्राऊंड घेतोय मी. ह्या बॅकग्राऊंडची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. बॅकग्राऊंड ओपन केल्यानंतर ॲड फोटोजवर क्लिक करून तुम्हाला जो फोटो बनवायचा आहे तो फोटो तुम्ही सिलेक्ट करून घ्या, ॲड करा. फोटो जरा बारीक करून ह्या फोटोला थोडंसं क्रॉप करून घ्या. क्रॉप केल्यानंतर हा फोटो असा झूम करा, खालच्या साईडला असा घ्या, असा थोडंसं बारीक करून बरोबर मध्ये सेट करा आणि थोडासा इथं बरोबर मध्ये घेऊन थोडंसं या इथं सिलेक्ट करा आणि हा फोटो असा झूम. थोडंसं या फोटोला तुम्ही बारीक करून घ्या. थोडंसं बारीक केल्यानंतर हा फोटो व्यवस्थित बसला आहे. तर हा फोटो तुम्ही गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या. फोटो सेव्ह झाल्यानंतर पूर्णपणे बॅक येऊन जा. बॅक आल्यानंतर तुम्हाला हे स्नॅपपॅड ॲप ओपन करून घ्या. ह्या ॲपची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल. हे ॲप ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून आपण आता बनवलेला फोटो सिलेक्ट करून घ्या. जर तुम्हाला इथून काही थोडीफार एडिटिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, या इथं काही आता इथं बघा, हे आपल्याला काही बरंच वाटत नाही. तर आम्ही इथलं जर तुम्हाला इथली काही एडिटिंग ठीक वाटत नसेल तर तुम्ही इथून न करता इथून कट करायचं टूल्सवर जावा. आता बघा मित्रांनो, आपली मेन एडिटिंग इथं आहे. तर ब्रशवर जायचं. ब्रशवर गेल्यानंतर इथून तुम्हाला हा A2 नंबरचा ब्रश सिलेक्ट करून 1.0 असं वाढवून घ्यायचे साईज ह्याची. जर तुम्हाला हा सुद्धा बॅकग्राऊंड सुद्धा क्लिअर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला आधी फोटो क्लिअर करून दाखवतो. तर मित्रांनो, आत्ता इथं बघा तुम्ही आपला फोटो एकदम कसा क्लिअर होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चेहऱ्यावरनं जरी फिरवायचं असलं तर केसावरनं जरी फिरवायचं असलं तर तुम्ही फिरवू शकता. तर मित्रांनो, इथं आपल्याला जरा ठीक वाटत नाही केसांवर फिरवणं, तर आपण इथून केसांचं थोडंसं काढू, केसांवर फिरवून घेऊ. नेहमीप्रमाणे 0.1 हा ब्रश सिलेक्ट करून अजून थोडंसं फोटोला झाम करून घेऊ. व्यवस्थितरित्या असा हा ब्रश कानावर फिरवून घ्या. हा ब्रश कानावर फिरवल्यानंतर तुम्हाला आता इथं बघा मित्रांनो, हा बघा आपला फोटो असा तयार होणार आहे पूर्णपणे. मित्रांनो, जरा बॉर्डरवर फिरवायचं म्हणलं तरी बॅकग्राऊंडवर जाणार आहे.
आता तुम्हाला पूर्ण हा बघा आपला मित्रांनो, इथपर्यंत एडिटिंग आपली क्लिअर झालेली आहे. तर आता इथं बघा मित्रांनो, पूर्ण बॅकग्राऊंडवर हा ब्रश फिरवतो. तर बघा या अशा व्यवस्थित प्रकारे आपला बॅकग्राऊंड सुद्धा क्लिअर, एकदम HD क्वालिटी बॅकग्राऊंड असतानाची HD क्वालिटीज आहे मित्रांनो, त्यामुळे काय टेन्शन नाही. जर तुम्हाला जास्तच बॅकग्राऊंड हे वाटत असेल तर आपण थोडंसं असा कडने फक्त फिरवून घ्या ब्रश. फक्त आता मित्रांनो आपल्याला आता इथं काय करायचं आहे, फक्त आपल्याला आता इथं शर्टावर फिरवून घ्या नीट व्यवस्थित, झूम करून व्यवस्थित प्रकारे, फक्त कडला न जाता असं एकदम व्यवस्थित क्लिअर करून घ्या. ह्या ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करा. जर मित्रांनो तिथून काय डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम आला तर आपला टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करा, तुम्हाला तिथे मटेरियल मिळून जाईल. वार भरलं तुझं मला ग कळण ग काही, तुझ हिरोईन माझी जीव तुझ्यातच राही. वार भरलं तुझं मला ग कळणच काही, तुझ हिरोईन माझी जीव तुझ्यातच राही. तुझ्या प्रेमाचं गाणं नितेशा गा तुग, तुझ्या प्रेमाचं गाणं नितेशा गा तुग. जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग. हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग. किती मी सांगू कुणाला कर्म माझ्या मनाला, किती मी सांगू कुणाला कर्म माझ्या मनाला. पडलं तुझं वार ऐन वार उडत ग, हे पडलं तुझं वार ऐन वार उडत ग. जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग. हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग. मित्रांनो इथं जरा थोडंसं बॅकग्राऊंड कट करताना इथं थोडं नखांचा प्रॉब्लेम आला आहे. अशा प्रकारे आपला फोटो तयार होणार आहे. आणि तर अशा प्रकारे सेटिंग क्लिअर करून 7 वर घेऊन जरा तुम्ही असं बॅकग्राऊंडला देखील क्लिअर करू शकता. अशा प्रकारे आपला फोटो तयार झालेला आहे. इथं आपण या फोटोला सिलेक्ट करून करणार आहोत आपण गॅलरीमध्ये सेव्ह. तर सेव्ह करण्याला एक्सपोर्टवर क्लिक करून सेव्हवर क्लिक करा. आणि सेव्हवर क्लिक झाल्यानंतर हा फोटो डबल PicsArt ॲपमध्ये ओपन करून घ्या. फोटो कट करून तर हा फोटो तयार केलेला आपण आता ओपन करून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल तर क्रॉपवर जाऊन ॲडजस्टवर जाऊन थोडं तुम्ही इथून ब्राईटनेस थोडा कमी करून घ्या. नाहीतर तुम्हाला जर वाटत असेल तर मित्रांनो तुम्ही करून घ्या. मी थोडासा -12 मध्ये केलेला आहे. त्याची सिच्युएशन नाही मित्रांनो ब्राईटनेस वाढवा. जर तुम्हाला फोटोला बॉर्डर द्यायची असेल तर तुम्ही बॉर्डर देऊ शकता. तर तुम्हाला ही बॉर्डर मी थोडी 10 वर करून देतो, काळी पांढरी 3 वर 4 वर अशी ठेवतो. हा फोटो झाला आपला क्लिअर. आपण हा फोटो आता करू गॅलरीमध्ये सेव्ह. सॉरी मित्रांनो
तर अशा प्रकारे आपला फोटो तयार झालेला आहे. तर या बॅकग्राऊंडची लिंक आणि ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तिथून जर डाउनलोड नाही झालं तर टेलिग्रामवर लिंक मी दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. तर आजचा व्हिडिओ या मुद्द्यावर होता. उद्याचा व्हिडिओ एखाद्या चांगल्या टॉपिकवर येणार आहे मित्रांनो. तर तो व्हिडिओ पाहायला तयार राहा. मी तुम्हाला टेलिग्रामवर वेळ देईल त्याची. तर चला मित्रांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.